आता सर्व काही मिळणार हॉटेलमध्ये. वाढदिवस सेलिब्रेशन, महिलांच्या विषयी बारसे, स्कूल कॉलेज गेट टुगेदर, साखरपुडा, शुभ कार्य, व्यावसायिक मीटिंग साठी कॉन्फरन्स हॉल, प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंग, लहान मुलांसाठी प्ले झोन, हे सगळं काही एकाच छताखाली अगदी फोटो सेल्फी घेण्यास मोहित करणारे एकमेव हॉटेल म्हणजे कोकण कडा हॉटेल. आमची स्पेशालिटी मासे, प्रॉन्स, व्हेज, नॉनव्हेज मधील विविध डिशेस, अस्सल मारवणी मटन चिकन, चायनीज, तंदूर, कबाब इत्यादी अनेक डिशेस, फॅमिली घेऊन जेवणाचा आस्वाद घेण्याचे सांगली जिल्ह्यातील एकमेव ठिकाण हॉटेल कोकण कडा. राज्याचे सहकार आणि कृषी मंत्री विश्वजित कदम यांनी पलूस शहरात ठिकठिकाणी कोरोनाबद्दल माईकवरून नागरिकांचे प्रबोधन केले. मंत्री विश्वजित कदम यांनी माईकवरून कोरोनाबद्दल माहिती विशद केली, त्यामुळे नागरिकांना याबद्दल दिलासा मिळाला. या कठीण परिस्थितीत सर्व नागरिकांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकार करत असलेल्या आव्हानाला सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि त्याची अंमलबजावणी करावी. या लॉकडाऊनच्या काळात जिल्ह्यातील कोणीही उपाशी राहणार नाही याची खबरदारी मी घेतली आहे. आज जीवनावश्यक वस्तूंचे 300 किट तयार करून तहसीलदार राजेंद्र पोळ यांना दिली आहे. 300 कुटुंबांना महिनाभर पुरेल इतके धान्य तेलमिठाची व्यवस्था करण्यात आली आहे. नागरिकांनी गर्दी करू नये, सोशल डिस्टन्स पाळावा याची खबरदारी घ्यावी अशीही त्यांनी सूचना केली. संचारबंदी असल्याने काही जण दरवाजामध्ये येऊन टेरेसवर उभा राहून तसेच काही जण घरातच बसून मंत्री महोदय करत असलेले प्रबोधन ऐकत होते. हे लॉकडाऊन हे अत्यंत गरजेचं आहे. हे तुमच्या आमच्या आपल्या कुटुंबातील आपण जिथे राहतो काम करतो अशा आपल्या सर्व समाजातील लोकांच्या संरक्षणासाठी हे लॉकडाऊन आहे. मी आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती आणि आवाहन करणार आहे की कसली काळजी करू नका, मनात भीती ठेवू नका. या कोरोनाच्या संकटावर आपण एकत्रितपणे मात करायची आहे. आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. ही सर्व मंडळी दिवस रात्र आपल्या संरक्षणासाठी या ठिकाणी काम करतात, परंतु ह्यांना सहकार्याची अपेक्षा नाही, ते सहकार्य आपण करायला हवं. माझी नम्रपणे विनंती की घरातनं बाहेर कुणी पडू नका. आणि या ठिकाणी आज राज्याचा एक कृषी, सहकार, अन्न व नागरी पुरवठा राज्यमंत्री म्हणून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जी जबाबदारी मला मिळाली, त्यातून आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की पुढच्या 3 महिन्याचा अन्नधान्याचा साठा आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे, त्याची तूट नाही. कोरोनाच्या आलेल्या संकटाला सर्वांनी होऊन सामोरे जाऊया, आलेले संकट निश्चित जाईल असेही मंत्री कदम म्हणाले. यावेळी प्रांताधिकारी गणेश मरकड, तहसीलदार राजेंद्र पोळ, गटविकास अधिकारी राहुल रोकडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास जाधव उपस्थित होते. शिवकुमार खरकंडे, 7 स्टार न्यूज, पलूस.